मी वर्षा तुम्हा सर्वांचं स्मार्ट रेसिपीमध्ये स्वागत करते। आजची रेसिपी आहे आपली व्हॅनिला आईस्क्रीम। व्हॅनिला आईस्क्रीम कशी बनवायची चला तर मग ते बघूया। याला लागणारे साहित्य अर्धा लिटर आईस्क्रीमचा बेस। हा बेस कसा बनवायचा हा आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितला होता, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। त्यानंतर अर्धा कप मलाई घ्या, नाही मलाई नसेल तर फ्रेश क्रीम चालेल, फ्रेश क्रीम पण नसेल तर व्हिपिंग क्रीम पण चालेल, पण ह्या तिघां गोष्टींपैकी एक गोष्ट तुम्हाला घ्यायची आहे। नंतर 1 टीस्पून लागेल व्हॅनिला इसेन्स। चला आपण आता रेसिपी स्टार्ट करूया। आपल्याला आईस्क्रीम करण्यासाठी खाली आईस क्यूब टाकायचे। हे भांडे घेऊ आपण, याच्यात आईस क्यूब्स टाकून घेऊ। प्रथम आपण एका बाउलमध्ये आईस क्यूब्स टाकून घेतले, त्याच्यावर हे बाउल ठेवूया जेणेकरून हे बाउल गार राहील आणि आपली आईस्क्रीम छान फेटली जाईल। जेवढं आपण त्याला गार ठेवू तेवढे आपली आईस्क्रीम चांगली फ्लफी होईल। आपण घेतले अर्धा लिटर बेस, यात घालणार आहे व्हिपिंग क्रीम अर्धा कप। तुम्ही बघू शकता आता की हे बॅटर किती आहे आणि जेव्हा आपण हे बीटरने याला फेटून घेऊ तेव्हा ही आईस्क्रीम किती बनेल। जवळपास 1 लिटरची बनते ही आईस्क्रीम। त्यात घालूया 1 टीस्पून व्हॅनिला इसेन्स। व्हॅनिला इसेन्स घातल्याला याला कलर नसतो, व्हॅनिला कलर हा व्हाईटच असतो, त्याच्यामुळे याला कलर येणार नाही, फक्त इसेन्स येईल। आता आपण ही जवळजवळ 15 ते 20 मिनिटं ही बीटरने फेटून घेऊया। आता आपल्याला ही 15 ते 20 मिनिटं हाय स्पीडवर फेटून घेऊया। आपली आईस्क्रीम रेडी आहे। तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झालेली आहे ती। ज्यांच्याजवळ बीटर नसेल त्यांनी मिक्सरमध्ये दळून घ्यायची ही आईस्क्रीम। ही मिक्सरमध्ये चांगली फिरवून घेतली की सॉफ्ट बनते। फक्त एवढंच आहे की बीटर पासून जास्त सॉफ्ट होते। हे बाईला किती क्रीमी टेक्स्चर आलेले आहे। आता आपण ही आईस्क्रीम सेट करायला ठेवूया। आईस्क्रीम रेडी आहे। आता आपण ही डब्यामध्ये काढून घेऊया। आता आपण आईस्क्रीम सेट करायला फ्रीजमध्ये 8 ते 10 तास ठेवून देऊया। 8 ते 10 तास झालेले आहे। आता आपली आईस्क्रीम रेडी आहे। चला मग आपली आईस्क्रीम रेडी आहे। कशी वाटली आजची रेसिपी? लाईक करा, शेअर करा आणि स्मार्ट रेसिपीला सबस्क्राईब करा।